आम्ही हांगासर जमलेले आसा ते साळगांव मतदारसंघ भारतीय जनता पार्टीची युवा समिती आम्ही डिक्लेअर करपाक लागून हांगा जमलेले आसा। तेन्ना आयज आमच्या मदीं हांगासर आसा आमचे पत्रकार बंधू, तशेंच भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे गोवा राज्याचे आमचे प्रेसिडेंट बाब समीर मांद्रेकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे सेक्रेटरी बाब करण गोवेकर, आमचे माजी मंत्री बाब दिलीप परुळेकर, जनरल सेक्रेटरी आमचे साळगांव मतदारसंघाचे बाब केदार नाईक, तसेच जनरल सेक्रेटरी साळगांव मतदारसंघाचे मंडळाचे भारतीय जनता पार्टी साळगांव मतदारसंघ मंडळाचे जनरल सेक्रेटरी उमेश दारवाडकर, आणि आज आम्ही कमिटी जी डिक्लेअर करपाचे आसा ते कमिटीचे पदाधिकारी सगळ्यांचे स्वागत करता। सगळ्यांक खबर आसा की भारतीय जनता पार्टीचे साळगांव मतदारसंघात बरे नेटान काम चालू आसा। सगळे कार्यकर्ते बरे नेटान कामाक लागलेले आसा। फाटले आमी 1-1.5 वर्ष पळयता की साधारण 6 वर्ष जाले कोविडची महामारी चालू जाल्ल्याक सालिगांव मतदारसंघात जितले गाव येतात ते सगळ्या सोयीच्या सोयी गावांनी सगळे कार्यकर्ते आमचे सामके म्हणजे लोकांक हेल्प करपाक लागून भरपूर मेहनत घेता, नेटान काम करता। मागीर ते मास्क वाटपाचे काम आसूं किंवा सॅनिटायझर आसूं, रेशन पावोवपाचे, ग्रॉसरीज पावोवपाचे किंवा कोविड पेशंटांक हेल्प करपाचे, असे वेगवेगळे सगळे तरेचे कामां आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ह्या मतदारसंघात नेटान करतात। तसेच हालींच आमी काय प्रोग्राम केले, इंटरनॅशनल योगा डे जालो, त्या योगा डे साळगांव मतदारसंघांच्या सोयीच्या सोयी पंचायत एरियेन योगाची कार्यशाळा झाली। त्याशिवाय डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा बलिदान दिवस सोय पंचायत एरियेन जालो। दुसरे म्हणजे हालींच आता नुकतेच क्लिनलीनेस ड्रायव्ह ऑर्गनायज केलेली साळगांव मतदारसंघांच्या बहुतेक पंचायतींनी पंचायत वायज आम्ही तो कार्यक्रम आमच्या कार्यकर्त्यांनी केलो। आमकां बरे लोकांचे बरे सहकार्य मेळ्ळे सगळ्यांचे, आणि वॉटर बॉडीज क्लीन करपाचे काम बरे जाले सगळीकडे, आणि 1-2 कडे अजून काम म्हणजे क्लिनलीनेस ड्रायव्ह करपाचे आसा ते आमचे कार्यक्रम जातले। आयज आमी ही युवा समिती डिक्लेअर करपाची आसा तेन्ना परत एकदा सगळ्यांचे स्वागत करता, आणि हांव मागता आमचे भारतीय जनता युवा मोर्चाचे गोवा राज्याचे सेक्रेटरी बाब करण गोवेकर यांचे कडेन की त्यांच्यानी नावां वाचून दाखोवपाची। भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सालिगांव मतदारसंघाची युवा कमिटीची नावां डिक्लेअर करता। प्रेसिडेंट अमरनाथ गोवेकर साळगांवकर गिरी, वाइस प्रेसिडेंट ओमकार ओमदास गोवेकर, आणि वाइस प्रेसिडेंट विघ्नेश वेंगुर्लेकर, जनरल सेक्रेटरी प्रदीप धुरी, सेक्रेटरी हर्ष नाईक, सेक्रेटरी प्रजय सळगांवकर, सेक्रेटरी ईशांत रावत, सेक्रेटरी आदेश कलंगुटकर, आणि सेक्रेटरी लक्ष्मण कलंगुटकर, सेक्रेटरी कृष्णा मालोजी, सेक्रेटरी प्रतीक परुळेकर, आणि लास्ट सेक्रेटरी गजानन सळगांवकर। हे आमचे ऑफिस बेरर आसा, आणि बाकी मेंबर्सांची नावां अशी आहा: चंदन केरकर, रतन नाईक, संकेत सळगांवकर, मेहताब खान, सिद्धेश हलदणकर, साहिल बांदोडकर, शुभम नाईक, यश सामंत, देवानंद खांडेपारकर, सदाशिव कुडणेकर, रुद्रेश सावंत, रमेश वाडकर, गणेश मयेकर, गौरीश कलंगुटकर, आकाश जाधव, रुपेश तलकर, ॲडव्होकेट संकेत सळगांवकर,
श्रेयस शिरगांवकर, श्रीनाथ शिरोडकर, राजेश मुणगेकर, साईजल बांदोडकर, साई बांदोडकर, साहिल शिरोडकर आणि साईनाथ गुरव हे आमचे 31 सालिगांव युवा मोर्चाचे कमिटी मेंबर्स आसा. सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेट करता. पार्टीचे अध्यक्ष श्री रुपेश भाई, तसेच आदले आमदार दिलीप भाई, तसेच पार्टीचे प्रेसिडेंट स्टेटीचे युवा मोर्चाचे श्री समीर मांद्रेकर, तसेच आदले युवा मोर्चाचे अध्यक्ष सालिगांवचे श्री केदार नाईक, तसेच सरपंच श्रेयस काँग्रेस, तसेच जनरल सेक्रेटरी पार्टीचे उमेश राडवाडकर, तसेच स्टेटीचे सेक्रेटरी युवा मोर्चाचे करण गोवेकर. आणि कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांक तुमची निवड जाल्ल्या पार्टीचे युवा मोर्चा हे समितीचेर. आता इलेक्शनाक 6 महिने उरलेले आसा. खूप काम करून जाय आमकां. परत एकदा कमळ फुलोवन हाडुया सालिगांव मतदारसंघात. आणि चडशें काम आता आमकां सोशल मिडियाचेरूच करचें पडटलें, कित्याक पॅन्डेमीक कशा प्रचार जातलो फुडल्या 6 म्हयन्यांक काय खबर ना. पूण हे आता 6 महिने नेटान काम करया, परत एकदा कमळ फुलोवन